देव माझा अति स्वागत आहे. आज आपल्या बरोबर पद्माकर जोशी काका आहेत, जे आमच्या बरोबर कुरुपूरला आले होते. नमस्कार काका. नमस्कार. नमस्कार. कृपाद राजम शरणम. हा, अर्थ काय होतो? हा, आता ते पण सांगूया. आता श्रीपाद राजम शरणम प्रबद्धे हा एक हाय मोठा म्हणजे श्रीपाद राज्यम शरणम प्रबद्धे. या ठिकाणी आपण त्या देवतेला शरण जातो आहोत. शरणम प्रपद्ये, मी तुम्हाला शरण आलेलो आहे. ज्या वेळेला शरणागती जाते त्यावेळेला मन त्यांच्याकडे संपूर्ण जबाबदारी टाकली जाते. आणि मग ते काय होतं की भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सर्व धर्म परित्यज्यम मामेक शरण व्रज, मला तू शरण ये असं श्रीकृष्णाने सांगितले. याचा इफेक्ट काय होणार आहे, ह्याचा परिणाम काय होणार आहे, तर तुझे जे काही योगक्षेम आहे तो तर मी वाहिलच, पण तुझे सर्व पाप पुण्य कर्म जे आहेत ते तरून जाऊन तुला भवसागर तारण्यासाठी मी मदत करेल असं एक आश्वासन तिथे आहे. त्यामुळे त्या म्हणताना जेव्हा शरणागती प्राप्त करतो सद्गुरूविषयी गुरुविषयी, तेव्हा संपूर्ण चित्त त्याच्याशी आपण लीन करतो. आता स्वामींच्या बाबतीत सांगायला गेलं तर स्वामींनी देह ठेवला. आता ही जी ग्रहस्थ हे असतात देह ठेवणार, म्हणजे आपल्या समोर दिसत नाही ते पुढे जात नाहीत. त्यांना नाही जन्म नाही अंत, ते सदैव आपल्या ठिकाणी असतात. पण एक व्यावहारिक पद्धतीने त्यांनी देह ठेवला स्वामी महाराजांनी. तेव्हा त्यांनी काय वचन दिलं सगळ्यांना, अनन्य चिंतयंतो माम योजना परिउपासते, म्हणजे तुम्ही जर माझे अनन्य भावाने भक्ती केली तर तुमचा योगक्षेमही मीच आहे. हे आश्वासन ती शक्ती ती देत असल्यामुळे त्या शक्तीला शरण जाणं एवढंच आपल्या हातात आहे. आणि मग त्याचं पुढचं आपलं जे काय पाप पुण्य कर्म घडतं, जन्म किती जन्माचे आपण हे आहोत आणि आपल्याकडून किती पाप आणि किती पुण्य झाले ह्याचा हिशोब तर आपल्याकडे ठेवता येत नाही आपल्याला, पण प्रारब्धानुसार हे घडत असतं. आणि हे प्रारब्धावर मात करण्याची एकच सत्ता हल्ली असते, ती म्हणजे दत्त गुरुची शक्ती. इथं श्रीपाद राजम शरणम प्रबद्धे जेव्हा म्हणतो तेव्हा मी त्यांना सांगतोय मी असेल पापी, मी कसाही दुराचारी असेल, पण इथून पण मला कळे की माझे सद्गुरु तुम्ही आहात, त्यामुळे तुम्हाला मी सर्व सोडून मी तुमच्याशी शरण आलेलो आहोत. अशा प्रकारची वृत्ती झाली मग त्याचं पुढचं कार्य महाराजच करतात, त्यामुळे ते हे नाही असं त्याचा अर्थ मला समजतो. काका राजम आहे की राज्य असं आहे? राज्य राजाला ते आहे अनु ते काय केलंय विशेषण दिलेलं आहे त्यांचं, कोणत्या गोष्टीचं विशेषण झालं ना. आता अर्जुन कोणतीची मुलं कौंतेय आहे का नाही, तसं ते वेगवेगळे विशेषण केली की त्याला अनुस्वार लागतो आणि राज्याला होतं, त्यामुळे ते केलं जातं राज्यम म्हणजे राजांचे श्रीपाद राजे असं. अच्छा अच्छा. काका आणखीन एक आता होतं की मी थोडस रिसर्च करत होतो त्याच्यामध्ये मला दोन पुस्तकं आढळली. एक होतं श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आणि दुसरं होतं श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत. हे दोन्ही वेगळी पुस्तकं आहेत का? त्यात थोडा फरक आहे. एक बघा श्रीपाद जे चरित्रम जे आहे ना त्याच्यामध्ये आता मराठीत जे लिहिलेलं आहे ते हरिव निंबुटकर यांनी लिहिलेलं आहे, त्याचा अनुवाद केलाय ते. अच्छा. आणि दुसरं जे आहे ना त्यात गोपाळ स्वामींचं असं नाव आहे त्यांचं, त्यात एकच अध्याय एक्स्ट्रा आहे जे श्रीपादांच्या काळात आलेलं आहे, त्यात थोडा फरक आहे, बाकी सगळं सारखं आहे. आणि जे ह्याच्यामध्ये नाही ते त्याच्यामध्ये आहे. पण दोन्ही पुस्तक आपल्या संस्थानामध्ये अवेलेबल आहेत. असं नाही पण वाचताना काका कुठलं पुस्तक वाचायचं मेन ते आहे प्रश्न. नाही कोणते वाचा त्यात काय, तुम्हाला थोडी सगळी माहिती सारखीच आहे, फक्त एक त्यात गोपाळ सोडमांचा एक विशेष अध्याय आहे तो त्या ह्याच्यामध्ये आहे, दुसऱ्या तुम्ही सांगितलं ना त्याच्यामध्ये आहे. ओके. त्यामुळे दोन्ही पुस्तकं तसे योग्यच आहेत, तसं काही नाही. अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.